गरज आहे. काळाची गरज? राशाने काळ सोकावल हे कळत कसं नाही तुम्हाला राज? संताजीराव, अहो राजाने निर्णय घेतला तर तो विचारपूर्वकच घेतला असेल ना? असं होय? मग सांगा कंचा विचार करून निर्णय घेतला? यवनांवर गुडघा टेकायचा? संताजीराव, आम्ही आपला द्वेष जाणतो, पण काही मोहिमा या सामर्थ्याने नाही तर बुद्धी चातुर्यानेही लढता येतात. आमच्या डोसक्यात नाही शिरत तुमचे राजकारण. राज तुम्ही निस्ता हुकूम करा. आत्ता त्या जुल्फिकार खानाचं मुंडकं मारून तुमच्या पुढ्यात आणून ठेवतो. अहो धनाजीरावांच्या तलवार. व्यावसायिक नाटक विभाग सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता हे सुद्धा विभागून आहे. सुनील गोडसे रणरागिणी ताराराणी आणि उमेश ठाकूर